हॅलो माय गोन फ्रेंड्स, आज आम्ही सांग्याची भाजी करूया. याचा सांग घेयलाय आणि आमकां 2 कांदो आणि 1 टमाट जाय. तांकां बारीक कट कर आणि आमकां हल्दी पिठो आणि मिरसांगे पावडर जाय, हाफ स्पून. आणि आमकां नाल्ल जाय. आता व्हिडिओन दाखयला ते भाशेन सगळे सांगे क्लीन कर. आणि तांकां हे भाशेन कट कर. आता सगळे क्लीन कर आणि हे भाशेन कट कर. याचा हांवें सगळे क्लीन केले आणि ताका बरें धुय एक पाटी. आणि आता तेल घाल, कांदो घाल आणि बरो फ्राय कर कांदो 1 मिनट पुसा. आणि टमाटे बरें फ्राय कर. आणि आता तितून हल्दी पावडर आणि मिरसांगे पावडर घाल आणि बरें भाज फोण्णां बारा. आणि सांग घाल आणि बरें मिक्स कर. आणि 1 ग्लास उदक घाल. आणि आता तुगे टेस्टा प्रमाणे मीठ घाल आणि ताका बरें मिक्स कर आणि शिजोवंक दवर. याचे आमगे सांग शिजोवंक लागले. आणि आता तितून कोकोनट घाल आणि बरें मिक्स कर. धाकान ताका 10 मिनटां शिजोवंक दवर. सांग्याची भाजी रेडी जाली. व्हिडिओ बरो दिसलो जाल्यार प्लीज लायक, शेअर आणि सबस्क्राईब. देव बरें करूं.